नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। पावसाळा म्हटलं की आपण भज्यांचे वेगवेगळे प्रकार करतोच। तर आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची भजी दाखवणार आहे। त्याचं नाव आहे सुरणाची भजी। तर चला सुरुवात करूया। इकडे मी 200 ग्रॅम सुरण घेतलेलं आहे आणि तेही उकडून घेतलेलं आहे। थोडंसं 3/4 कुक केलेलं आहे। तर ते आधी आपण कट करून घेऊया। त्याचे आपण चौकोनी पीसेस करणार आहोत। आपण घेऊया 6 टेबलस्पून चण्याचं पीठ, मीठ चवीप्रमाणे, 1 टीस्पून लसूण क्रश करून घेतलेलं आहे, 1 टीस्पून धणा जिरा पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिरं आणि कोथिंबीर माझा आवडीचा विषय। आता आपण हे सगळं मिक्स करूया आधी आणि मग ह्यात थोडंसं पाणी घालायचं आहे। आधी थोडंच घालायचं आहे, अजून थोडं पाणी घालायचं आहे। अगदी घट्ट पण नाही, अगदी पातळ पण नाही। आता हे कापलेलं आपलं जे सुरण आहे ते आपण ह्या बॅटरमध्ये घालूया। आता हे मिक्स करून घ्यायचं आहे। सगळ्या ह्या सुरणाच्या कापं जी आपण केलेली आहेत, फोडी आहेत, ह्या सगळीकडे ह्याला हे बॅटर लागलं गेलं पाहिजे। छान असं मिक्स झालेलं आहे। आता आपण हे तळून घेऊया। ऑलरेडी मी तेल तापवत ठेवलं होतं। हे छान असं गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे मी बाकीचे पण तळून घेते। हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया। हे झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया। सुरणाची भजी तळून तयार आहे। आता आपण इकडे दह्यातली चटणी करूया। 2 टेबलस्पून दही छानपैकी मिक्स करून घ्यायचे। दोन टेबलस्पून कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण आणि थोडंसं मीठ। आता हे मिक्स करायचं आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यात थोडी साखर ॲड केली तरीही चालणार आहे। आपली ही छान अशी दह्यातली चटणी तयार आहे। सुरणाची भजी आणि त्याबरोबर दह्यातली चटणी। तुम्ही म्हणाल ताई हे काय कॉम्बिनेशन आहे? पण मी ह्यासाठी घेतलं आहे की सुरण हा थोडासा खाजरा असतो, म्हणून मी ही दह्यातली चटणी बनवलेली आहे। तर हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे आणि ते पण ह्या पावसाळ्यात। आणि अशा छान छान रेसिपीसाठी आमच्या रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही।